देवकी कृष्ण मंदिरात पिढ्यान पिढ्या चालू आसा। फाल्यां आमचो चिखल आसा। तर पयलीं आमी ह्या स्पर्धा घेताले महाशाळाचे वतीन। तांकां आमच्या गांवचे सपोर्ट आसता, देवस्थानचे सपोर्ट, पंचायतीचे सगळ्यांचे सपोर्ट घेवन आमी पयलीं आमची ऑल गोवाचेर आमी भजनी स्पर्धा घेताले। आमकां भरपूर प्रतिसाद मेळटालो, परिक्षा काडटाले आमी। पण ह्या वर्सांनी कितें जालें की प्रायजांक आमकां वाडोवपाक प्रायजाचो जी हें आसा ती पयलींच्या सारकें ना आतां। आनी त्या प्रायजांनी ग्रूप येवपाकूय मुश्कील जाता, तेंचो तो खर्च सुद्दां भागना। त्या खातीर आमी हो महोत्सव सुरू केलो। ह्या महोत्सवाक सुरू करतकूच आमकां बरो प्रतिसाद मेळ्ळो। आनी कितें जाता, ह्या महोत्सवाक सगळ्यांक आमी मानधन आमकां अशें सगळ्यांक मानधन मेळटा, प्रत्येक ग्रुपाक। हितून कोणाक म्हणजे स्पर्धा घेतल्यार कितें जाता, कोणें पार्टिसिपेंट परिक्षकाचेर दोश येता की कोणें तेज्या फावरान दिलें आनी कितें दिलें, अशी खूब चर्चा जाता। त्या पेक्षा हो महोत्सव इतलो आनंदीत जाता की स्वताहून आमचे ग्रूप आमकां नांवां दिता आनी येता हांगा। माशेल ह्या आमच्या गावच्या प्रमुख अशा देवस्थानापैकी एक जे देवकी कृष्ण मंदिर जे आहे या देवस्थानामध्ये प्रतिवर्ष 24 तासांचा अखंड अष्टप्रहर भजनी सप्ताह चालतो। आणि हा भजनोत्सव गेल्या कित्येक वर्षांपासून, ज्याची परंपरा आम्हालाही माहिती नाही किती वर्षांपासून हा चालू आहे। आणि काय होतं की प्राप्त परिस्थितीत तो अधिकाधिक लोकांपर्यंत जावा, अधिकाधिक तो कार्यरत राहावा, पुढेही चालू राहावा, अशा उद्देशानं महाशाला कला संघानं थोडासा पुढाकार घेऊन फुलना फुलाची पाकळी या नात्याने म्हणे नका की हा जो उपक्रम आहे तो कार्यरत राहावा, यासाठी आपल्या परीनं जे काय सहकार्य, जे काय योगदान देणं शक्य आहे त्या परीनं हा 24 तासांच्या अखंड भजनोत्सवामध्ये भजन स्पर्धा म्हणा किंवा भजनोत्सव महोत्सव घेऊन हा उपक्रम आम्ही हातभार या उपक्रमासाठी लावतो। आणि महाशाला कला संगम गेली कित्येक वर्ष, मला वाटतं 15 हे जास्त वर्षाहून हा उपक्रम त्या चालवत आहे। पूर्वी स्पर्धा व्हायची, स्पर्धेला त्याने अनुषंगाने म्हटलं तर त्या मानानं कमी प्रतिसाद मिळायचा। त्यामुळं आता आम्ही महोत्सव घेतो, जेणेकरून आम्ही निमंत्रित अशा परिसरातील पथकांना, त्यामध्ये महिला पथकं जास्त असतात, मुलांची पथकं म्हणा किंवा पुरुष मंडळींची पथकं, अशी पथकं बोलावून त्यांचे अर्धा तास पाऊण तासाचा प्रत्येक पथकाचा असा भजनाचा कार्यक्रम या निमित्तानं इथं होतो।